छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे चिकन बिर्याणी. तर ही चिकन बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. चला तर मग पाहूया चिकन बिर्याणी कुकरमध्ये कशी बनवायची आहे. बघूया काही वेळामध्येच. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला चिकन व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. आलं लसूणची पेस्ट आपली इथे ॲड करून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाले ॲड करणार आहोत. थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला, पाव टेबलस्पून. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. काश्मीरी रेड चिली पावडर घेतली इथे मी 1 चमचा. त्यानंतर आपला लाल तिखट जो असतो मसाला तो घ्यायचा आहे 1 चमचा. आणि त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. साधारण अर्धा चमचा इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. आणि थोडासा गरम मसाला घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण अर्धी वाटी दही घेणार आहोत. दही घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण, जेणेकरून हे मसाले आपल्या चिकनला व्यवस्थित लागतील. यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण झाकून अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. साधारण 1.5 कप तांदूळ घेतला होता इथे मी. ह्या तांदळाला आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याने 2-3 वेळा. जे आहेत ते आपले तांदूळ धुवून झालेले आहेत. आता हे तांदूळ आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि कुकरमध्ये आपण तेल घेणार आहोत. साधारण 2 चमचे आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. तेल आपलं तापून झाल्यानंतर यामध्ये आपण काही अख्खे मसाले ॲड करणार आहोत, जसे की दालचिनी, तमालपत्र, लवंग असे काही खडे मसाले आपण ॲड करणार आहोत. आणि हे थोडे तेलामध्ये परतून घेणार आहोत. जिरंही आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घेणार आहोत. हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत. कांदा परतताना आपल्याला थोडीशी कोथिंबीर यामध्ये ॲड करायची आहे, बारीक चिरलेली. कोथिंबीर ॲड करून झाल्यावर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि ह्याला थोडंसं परतू द्यायचं आहे कांद्याला. आता इथे आपला कांदा परतून झालेला आहे. यामध्ये आपण आता थोडे मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे इथे मी. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, आपण चिकनलाही मसाला आणि मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला कमी वापर करायचा आहे मीठ आणि मसाल्याचा. थोडासा गरम मसाला घेतला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपले मसाले परतून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे खालचे मसाले आहेत ते चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चिकनला. आणि आता हे चिकन व्यवस्थित मिक्स करून झालं की ज्याच्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट केलं होतं त्याच भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला ते चिकनचं भांडं जे मॅरिनेट केलेलं होतं ते व्यवस्थित आपल्याला मसाला ज्याला लागलेला होता तो व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता हे आपल्याला झाकण लावून साधारण 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. झाकण हे पूर्ण लावायचं नाही आपल्याला, कुकरचं थोडंसं उघडं ठेवायचं आहे, वरच्यावर लावून ठेवायचं आहे. इथे आपली 10 मिनटं झालेली आहेत. आपलं चिकन जे आहे ते शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हलवून बघायचं आहे चिकनला. आता इथे आपलं चिकन शिजून झालेलं आहे. त्याच्यावर आता आपण जो आपण बासमती तांदूळ घेतलं होतं धुवून ते आपल्याला ह्याच्यावर ॲड करायचं आहे. तांदूळ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चिकन जे आहे त्याच्यातला मसाला जो आहे तो तांदळामध्ये व्यवस्थित मिक्सअप होईल. असं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. साधारण इथे मी 2 ग्लास पाणी टाकलं होतं.
बनवताना. आपलं 2 ग्लास पाणी ॲड करून झालेलं आहे. आता आपण फास्ट गॅस करून ह्याला थोडं उकळ यायला द्यायची आहे. इथे आपली 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण कुकरला झाकण लावून ह्याला 3 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपले 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला कुकर थंड झालेला आहे. पाहू शकता आपली बिर्याणी ही तयार आहे. तर तुम्हीसुद्धा अशी बिर्याणी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुमची बिर्याणी कशी झाली आहे ती. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि अजूनही छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.